बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सार्वजनिक वाहतूक कमकुवत कशी होईल अशा प्रकारे एका बाजूला धोरणं आखायची, सार्वजनिक वाहतूक नष्ट करायची, लाख लाख कोटींचे समृद्धी शक्तीपीठ सारखे प्रकल्प उभे करायचे, त्यापेक्षा 25 पट स्वस्त असलेला रेल्वेचा पर्याय बंद करायचा आणि दुसरीकडे क्रूड तेलाची आयात बंद झाली पाहिजे असं म्हणायचं. याच्यामध्ये नुसती विसंगती नाही तर चक्क दांभिकपणा आहे अशी टीका कामगार नेते कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी केली आहे. काय जागतिक परिस्थिती युद्धाची आहे आणि त्याच्यामध्ये पेट्रोल डिझेलचा पुरवठा त्याचप्रमाणे क्रूड तेलाच्या आयातीसाठी आपल्याला द्यावी लागणारी किंमत म्हणजे वाढती किंमत त्याच्यामुळे खर्च होणारं परकीय चलन या सगळ्याचा विचार करता एखाद्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या प्रजेला नागरिकांना काटकसरीचं आवाहन करणं त्याच्यामध्ये तत्वतः काही चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही. परंतु प्रश्न हा आहे की जेव्हा सरकार असं आवाहन करतं त्यावेळेला सरकारचं वर्तन म्हणजे या ठिकाणी मोदींचं वर्तन, भारतीय जनता पक्षाचं वर्तन आणि वर्तन याचा अर्थ वैयक्तिक वर्तन नव्हे, सरकारचं धोरण हे याशी सुसंगत आहे का हे तपासून बघणं अत्यंत महत्वाचं आहे. तर आता इथं आपण एक एक मुद्दा बोलूया. म्हणजे केवळ बाजूने विरोधी बोलणं एवढ्या बायनरीमध्ये न बोलता आपण विश्लेषणात्मक बोलू. ते म्हणले की पेट्रोल डिझेलची जी आयात आहे ही आपल्याला म्हणजे पेट्रोल डिझेलची आयात आपण करतच नाही, क्रूड तेलाची आयात करतो. तर क्रूड तेलाची आयात आपल्याला कमी करायला पाहिजे. 80% आपलं अवलंबित्व क्रूड तेलावरती आहे, आयात क्रूड तेलावरती. आता हे कमी करायला पाहिजे, कधीही कमी करायला पाहिजे. परंतु सरकारची जी धोरणं आहेत ती धोरणं ही क्रूड तेल अवलंबित्व कमी व्हावयासाठीची आहेत का जास्ती व्हावयाच्यासाठीची आहेत. तर अर्थातच प्रचंड आपली क्रूड तेलाचं उपभोग हा वाढता कसा राहील, सार्वजनिक वाहतूक कमकुवत कशी होईल याच्याबद्दलची एका बाजूला धोरणं आखायची, सार्वजनिक वाहतूक जवळजवळ नष्ट करायची, रेल्वेचा विकास बंद करायचा आणि त्या ठिकाणी खाजगी गाड्या, समृद्धी महामार्ग, त्याच्यानंतर काय अजून ते महाराष्ट्रातला शक्तीपीठ महामार्ग असे अत्यंत मूर्खासारखे प्रकल्प उभे करायचे. त्याच्यामध्ये लाख लाख कोटी रुपये खर्च करायचे की ज्याच्यामधून 25 पट स्वस्त आणि इंधनाच्या बाबतीमध्ये फ्युएल एफिशियंट असलेला रेल्वेचा पर्याय जवळजवळ बंद करून टाकायचा किंवा अगदी नामशेष करून टाकायचा. हे एका बाजूला धोरण अवलंबायचं की एवढे हायवे मूर्खासारखे केल्यानंतर आणि रेल्वे बंद पाडल्यानंतर प्रॅक्टिकली इतकी गर्दी करायची की रेल्वेने लोक जाऊच नाहीत, ज्यांच्याकडे कार आहेत त्यांनी कारनेच जावं अशी धोरणं आखायची. आणि दुसरीकडे म्हणायचं की क्रूड तेलाची आयात कमी झाली पाहिजे. याच्यामध्ये नुसती विसंगती नाहीये, याच्यामध्ये चक्क दांभिकपणा आहे. तेव्हा हे तहान लागल्यानंतर विहीर खणण्याचा प्रकार आहे, त्यामुळे तो मूर्खपणाचा आहे. म्हणजे याचा अर्थ क्रूड तेलाची आयात वाढवा, मुद्दाम लोकांनी उधळा असं मी अजिबात म्हणणार नाही.